एक मिनिट ಟೈಟ್ ಇದ್ದಾನ್ರಿ ಬಿಡ್ಬೇಡ್ರಿ ಗಾಡಿನೂ ಬಿಡ್ಬೇಡ್ರಿ ಇದು ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಸಾಯಿಸ್ತಾನ್ರಿ ಅವನು सर 50 ಮಂದಿಗೆಲ್ಲ ಸಾಯಿಸ್ತಾನ್ರಿ सर 1 मिनट रुको सर 1 मिनट रुको ಇಲ್ಲಿ ಕೇಳಿಲ್ಲ अरे टाइट है वो घाट में पूरा गया था गाड़ी सब मरते थे नहीं ये बंदा 3 महीने का बच्चा जी उसको सीट का जो मार बैठा बच्चे को पूरा गाड़ी में बम्बड़ी बाजार करा बच्चा रोने का चालू करा ब्रेक जो मारा नहीं ये सीट का बच्चे को मार बैठा गोद में लेके बैठी माँ और अकेला पार्सल आया उसका पार्सल देंगे कि नहीं अभी 25 से डाला बोलता नहीं तो मैं तेरे को होगा था कितना इसको गांड मस्ती चिंगा पैर पकड़ा तो भी अभी नहीं चलने वाला तेरा एमएलसी होने वाला ट्रैफिक को बुलाता तो सीधा कोर्ट में जा रुको प्लीज रुको मेरा कोर्ट में जा कोर्ट में जा कोर्ट में जा इसका कंडक्टर कहाँ है सीधा सीधा एसपी ही मिलने का इसको पार्सल पड़ोला पार्सल को क्या बोला सर तुम्हारे को नहीं बोला बोल के दे रहा है निकलो निकलो गाड़ी क्या भी नहीं निकला आणि माका नाम आहे तुझे तुझे नाम आहे माका तो गोवा के लोग को ये करना था माका नाम आहे तुझे गोवा के लोग का साला गोवा का सर ऐकून घे नाम राहू ना तुमचे त्याचे नव्हते तुझे तू मोबाईल नंबर मागले नाही माका मोबाईल नंबर देऊच ना तू सर तू पियला आहे ता हाँ, तुझ्या टाइट फुल नकल्या- फुल टाइट है फुल टाइट है फुल टाइट है आणि हा वकील आहे फुल टाइट है फुल टाइट है गोळे गाड़ी में जाते कि नहीं देखो ऐकून घे माझं तुला आता केस घालता तुझ्या वे प्लीज सर मैं चढ़ा सर इसको छोड़ो मत सर नहीं छोड़ो मत सर आज ये एकले का करने तू कशी राहा रे तू खेळलो नाही कशी मार आणि मार फेल आहे प्लीज हा आणि हे पार्सल मका तुझ्या कदमान केलं देऊन लाय की त्या हा वकील आहे. आता तुका वकील, झेलून वकील, जाता साहेब, वकील आता आहे, तुका झेलून जाता सर प्लीज ऐकून घे त्यांच्याने गप रे. माझा नंबर घेऊन गप सर, जरा सर, गप रे गप रे तेल तेल आहे रे तू तेल आहे रे आणि काय हेल्थ बिझनेस करताय किती पाया पट्टा किती पाया पडताय रे किती पाया पडताय रे किती पाया पडताय रे और गाड़ी इधर से निकालने का नहीं उसका नशा उतरे तक ये बोल 50 पैसे का कीमत है नशा उतरे तक निकालने का नहीं सॉरी सर सॉरी प्लीज सॉरी याच्या पुढे महाओ मका वकिलात तू ना भले ना भले ना भले मका वकिलात ना भले ना सर माका ते सर नामच्या पार्सल कळत